मित्रांनो, आपण आहोत धाराशिव तुळजापूर रस्त्यावरती धाराशिवमध्ये. आणि हे जे आपल्याला धुक्यासारखं दिसत आहे, हे धुकं नसून जो धाराशिवच्या इथं रस्त्याच्या बाजूला जो कचरा डेपो आहे मोठा, त्या कचरा डेपोला लावण्यात आलेली आग आहे आणि त्यामुळे पसरलेला हा धूर आहे. म्हणजे आपण पाहू शकतो की इथं किती प्रचंड प्रमाणामध्ये प्रदूषण हे होत आहे.